मी धरण बांधते माझं मरण बांधते ही अर्थसाद घातली आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या निळवंडे धरणग्रस्तांनी। या धरणासाठी जमिनी संपादित करण्यात आल्या, मात्र अचानक धरणाची जागा बदलण्यात आली। धरणाची जागा बदलली पण अनेक गावकऱ्यांच्या सातबाऱ्यावर महाराष्ट्र सरकारची नोंद तशीच राहिली, त्यामुळे या गावकऱ्यांची परवड सुरू झाली आहे। अहमदनगर जिल्ह्यातलं हे चितळवेढे गाव, गाव जितकं सुंदर तितकंच त्याचं वास्तव भयानक। गावकरी गेल्या कित्येक पिढ्यांपासून इथं राहतात, मात्र तरीही या गावावर इथल्या शेतीवर गावकऱ्यांचा मालकी हक्क नाही। या गावाची इथल्या शेतीची मालकी आहे ती महाराष्ट्र सरकारची। अकोले या आदिवासी आणि डोंगराळ तालुक्यातल्या भागात मुसळधार पाऊस बरसतो। हे हेरून ब्रिटिशांनी इथल्या प्रवरा नदीवर भंडारदरा धरण बांधलं। नंतर याच प्रवरा नदीवर भंडारदरा धरणाच्या पुढे तत्कालीन सरकारनं निळवंडे अर्थात अप्पर प्रवरा हा प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला। सुरुवातीला हे धरण म्हाळादेवी इथं होणार असल्यानं त्याला म्हाळादेवी हे नाव होतं। या धरणामुळे निळवंडे चितळवेढे आणि विठा गावातील जमीन शासनानं संपादित केली। शेतकऱ्यांच्या सातबारावर महाराष्ट्र शासन अशी नोंदही केली, मात्र त्याच दरम्यान निळवंडे आणि चितळवेढेच्या ग्रामस्थांनी या धरणाला विरोध केला आणि हे धरण निळवंडे गावापासून 600 मीटर अंतरावर बांधण्यात आलं। 2016 धरणाचं काम पूर्ण झालं। निळवंडे धरण झालं त्यात बुडणाऱ्या गावातील लोकांनी संघर्ष केला। काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळात या धरणग्रस्तांचं आदर्श पुनर्वसन केलं गेलं असा गाजावाजाही केला गेला। मात्र दुसरीकडे चितळवेढे गावातील शेतकऱ्यांच्या सातबारावर लावली गेलेली महाराष्ट्र शासनाची नोंद अजूनही वगळण्यात आलेली नाही। ही नोंद वगळावी म्हणून इथले गावकरी गेल्या 30 वर्षापासून संघर्ष करतायत, मात्र यात त्यांना यश मिळत नाही। जवळजवळ 1 वर्ष झालं औरंगाबाद हायकोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलेले गावच्या बाजूने की ही जमीन यांना परत देण्यात यावी। त्याप्रमाणे आम्ही सगळे प्रोसिजर्स पूर्ण केल्यात आणि तहसीलपर्यंत आमचे सगळे पत्रव्यवहार आलेले आहेत, पण तहसीलदार अजूनही या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष देत नाहीये। आम्ही ज्यावेळी तहसीलदारकडे गेलो 1-2 महिन्यापूर्वी त्यावेळी ग्रामपंचायत इलेक्शन काळ चालू असल्यामुळं ते म्हणले एवढं इलेक्शन होऊ द्या, 31 डिसेंबरला तुमचं महाराष्ट्र शासनाचं काम मी करून देतो एवढं आम्हाला सांगितलं होतं, पण त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचे अजून तरी काही कारवाई झाली नाही। तलाट्याक गेलं तर तलाट्या म्हणतो ते मला जमत नाही, मी परत रावसाहेबांना विचारेल, असेच काहीतरी उडवाउडीचे उत्तर देत राहतात ते। आपल्या सातबारा उतारावरील महाराष्ट्र शासन हे नाव कमी करण्यासाठी धरणग्रस्तांनी तहसीलदारांपासून जिल्हा पातळीपर्यंत पाठपुरावा केला, न्यायालयीन लढा दिला, मात्र तरीही सातबारा उतारावरून महाराष्ट्र सरकारचं नाव कमी झालं नाही। आम्ही प्रत्येकाचे 8-7-12 दिलेले होते तर त्या 8 प्रमाणे आमचे जमिनी उठल्या, मग आम्ही त्या पर्यायानं आम्ही चालत गेलो। कारण आमचा ताबा शासनाने गेला नव्हता, त्याच्यामुळे कोर्टाला हे सिद्ध झालं का बाबा ही जमिनीचा ताबा जर या शासनाने घेतलंच नाही पाटबंधारे खात्यात यांना द्यायला काहीच अडचण नाही। 35 वर्ष झाली या ठिकाणी धरणाचं काम सुरू झालं, त्यावेळेला आमच्या ह्या जमिनीवर महाराष्ट्र शासन हे नाव बळजुबीनं लादलं गेलं आणि धरणेवर निघून गेलं। धरणेवर गेलं, धरणही पूर्ण झालंय, पण अद्यापपर्यंत आमच्यावाल्या या जमिनीवरचं महाराष्ट्र शासन हे उठलं नाही, कारण सरकारला त्या जमिनीची आता काही गरज नाही, तो हे महाराष्ट्र शासन हे नाव आमच्यावाले ना कमी झालं पाहिजे। गेल्या वर्षभरात अकोल्यात 3 तहसीलदार बदलून गेले, मात्र अद्यापही या शेतकऱ्यांची नावं सातबारा उतारावर लागलेली नाहीत। कधी तहसीलदार नवीन तर कधी तलाठी नवीन। अखेर या शेतकऱ्यांनी झी हेल्पलाईनशी संपर्क साधला। झी हेल्पलाईनच्या टीमनं या शेतकऱ्यांची भेट घेतली, त्यांची समस्या जाणून घेतल्यानंतर थेट संगमनेरचं प्रांत कार्यालय गाठलं, प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली, चितळवेढच्या ग्रामस्थांची समस्या त्यांच्या कानावर घातली। त्यांनी अकोले तहसीलदारांना पुन्हा पत्र पाठवत यावर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले। शासनाचे आदेश व न्यायालयाच्या आदेशानुसार त्या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या जमिनी परत देण्याबाबत आदेश यापूर्वीच प्राप्त झालेले आहेत। त्या शेतकऱ्यांना त्या जमिनी त्यांच्या नावावर पूर्ववत करून देण्याची प्रक्रिया तहसील कार्यालय अकोल्यामार्फत सुरू आहे आणि आपल्या माध्यमातून मी सांगेल की या प्रकरणात मी स्वतः पाठपुरावा करते आणि तत्काळ लवकरच त्या जमिनी पूर्ववत त्यांच्या नावावर होतील हे मी बघणार आहे। संगमनेर प्रांत अधिकाऱ्यांनी सातबारा उतारावर मूळ मालकांची नावं चढवण्याचे आदेश दिलेत, तसं पत्र अकोले तहसीलदारांना पोहोच केलंय। यावर आता तहसील पातळीवर काय कारवाई सुरू झालीय याकडे झी हेल्पलाईनचं लक्ष असणार आहे।
आणि जोपर्यंत सातबारा उतार्यावर शेतकऱ्यांची नावं चढवली जाणार नाहीत तोपर्यंत झी हेल्पलाईन त्याचा पाठपुरावा करतच राहील. प्रशांत शर्मा, झी मीडिया, शिर्डी. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.